शारदीय नवरात्रोत्सवातली आज तिसरी माळ. देवीचं तृतीय रूप मानल्या जाणाऱ्या देवी चंद्रघंटाची आज पूजा केली जाते. देवीचं हे रूप परमशांतीदायक आणि कल्याणकारी आहे. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी असं म्हटलं जातं. साहस आणि शौर्याचं प्रतीक असणाऱ्या चंद्रघंटा मातेला प्रणाम. मातेच्या आशीर्वादामुळे देशवासियांच्या यश आणि कीर्तीत निरंतर वृद्धी होत राहो हीच शुभकामना, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान नवरात्रोत्सवानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर शहरातल्या विविध दुर्गोत्सव आणि राजगरबा मंडळांना भेट देऊन दुर्गादेवीचं दर्शन घेतलं. यावेळी ठिकठिकाणी दुर्गा मंडळांकडून त्यांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं.